ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर काय झालंय ना, आजकाल मुलांवर कुकिंगचे संस्कार नाही आहेत आणि असाच एक किडा आज आपल्या इथे किचनमध्ये आलेला आहे, स्टुडिओमध्ये आलेला आहे. नमस्कार नमस्कार. ते संस्कार न राहिलेला तो मीच. येस. आणि काय कौतुक असतं एखाद्याचं आणि काय आमचे संस्कार. ठीक आहे. तर हा आहे सूरज, संस्कार नसलेला सूरज किडा, मराठी किडामधून. आणि सूरज, काय रेसिपी करूयात आज? काहीतरी अशी झणझणीत, म्हणजे नाही का एकदम असं असं खाऊन असं मजा आली पाहिजे. चालेल. मग तुझे केस तसेही मॅगी सारखेत, तर आपण आज झणझणीत कोल्हापुरी मॅगी बनवूयात. हा, हे मात्र बेस्ट, म्हणजे आयडिया सॉलिड आहे. आणि मी तुला शिकवते. हा, ऍज हे म्हणून काय ट्रेनर म्हणून तुम्ही शिकवणार. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर तेल आहे इथे पॅनमध्ये, कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आणि त्यामध्ये कांदा घालायचा. बर, आता घालायचा का लगेच? घाल घाल. केवढा? सगळा बाउल उचलायचा आणि पूर्ण कांदा घालायचा. गुड. जमलं की? काय? नॉट बॅड. चांगली सुरुवात आहे. आणि कांदा आपण थोडासा परतून घेऊयात. तर मॅगी जमत असेल ना तुला बनवायला? मॅगी जमते, पण हे कोल्हापुरी मॅगी हे प्रकरण मी पहिल्यांदाच म्हणजे माझ्या आयुष्यात नाही. कारण बऱ्यापैकी बॅचलर लोक मॅगीवर जगत असतात. खरंय खरंय. म्हणून मग म्हटलं काहीतरी ट्विस्ट द्यावा आणि मस्त आपली कोल्हापुरी आणि झणझणीत मॅगी बनवा. मॅगी खरं म्हणजे वडापाव, मॅगी, जाऊ दे, कुरकुरे, याच्यावर जगायला लागतो आमच्या सारख्या गरीब मुलांना. मग ते तुमच्यासाठीच मी इथे 10 वर्ष काम करते. गेली 10 वर्ष. तुम्हाला बस माझं लग्न झालं ना, माझ्या बायकोला यांच्याकडे पाठवणार ठरलेलं आहे. आणि मसाले पण द्यायचे. हो, मसाले देणार ना. म्हणजे काय, 3 मसाले वापरत. येस. मधुराज रेसिपीचे मसाले आहेत अस्सल पारंपरिक कांदा, लसूण, गोडा आणि लाल तिखट, बेडगी मिरची आहे. आणि ते कसे ऑर्डर करायचे लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. अमेझॉन वर कसे ऑर्डर करायचे त्याचीही लिंक आहे. तर पटकन जा, ऑर्डर करा. आणि गर्लफ्रेंड साठी ऑर्डर करा. मस्त झणझणीत गर्लफ्रेंड असेल, तडका गर्लफ्रेंड असेल तर हे तडका मसाले परफेक्ट तिच्यासाठी आहेत. गर्लफ्रेंड असती तर हे शिकत कशाला बसलो असतो मी, तिलाच करायला सांगितलं नसतं. हे आमच्यावर वेळ ही शिकण्याची त्यामुळे चाललेली आहे. बरं, मी काय म्हणतोय मधुरा मॅडम, हे असं म्हणजे असं चॅनल बिनल आणि पदार्थ शिकवण्याचं हे तुम्ही जे सोशल वर्क सुरू केलंय ते म्हणजे कशामुळे तुम्हाला सुचलं? हे यांच्यासाठीच, तुमच्यासारख्या असंस्कारी किड्यांसाठी थोडंफार आपलं मराठी खाद्य संस्कृतीचे संस्कार रुजावेत म्हणून. आज मराठी पदार्थ नाहीये, ती गोष्ट वेगळी आहे, पण जनरली आपल्या चॅनलवर सगळे मराठी पदार्थ असतात आणि मराठी मसाले आहेत. जरी पदार्थ मराठी नसला तरी वापर मराठी मसाला. वाह वाह वाह, क्या बात. तर कांदा मस्त सोनेरी झालेला आहे. आता यामध्ये आपण उरलेले सगळे जिन्नस घालायचे. कंजूशी करू नको, बाउल उचल आणि डायरेक्ट. येस. तर सगळ्यात आधी टोमॅटो सगळं ओतायचं. आणि भाज्या खात नाहीत ना तुम्ही मुलं, नाही म्हणून मग भाज्या त्या मॅगीतच टाकायचं. हे बेस्ट आहे. म्हणजे आता सगळं असं दानादन टाकायचं आहे. ढोबळी मिरची आहे अर्धा कप, मटार आहे अर्धा कप आणि गाजर अर्धा कप. येस. धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक पडत नाहीये. पडलं. जमतंय की रे तुला? अहो काय आहे, सगळं तुम्हीच म्हणजे जमवताय माझ्याकडून, बाकी काय. बरं, मी काय म्हणतो, आता ठीक आहे आपण शूट बीट करतोय, पण कधी समजा एखादी रेसिपी चुकली, काय झालं, चुकली, तर मग परत टेकवर टेक करता आणि परत ते पॅन धुवून परत ठेवता का तुम्ही? ऑफकोर्स. असं बऱ्याचदा करावं लागतं. अच्छा. बऱ्याचदा. मोठं मन लागतं. काळीज, वाघिणीचं काळीज काय असतं मधुरा रेसिपी. तर आता आपण यामध्ये आपले मसाले घालणार आहोत. मधुराज रेसिपीचा कांदा लसूण मसाला. कसं करू? तिखट, माइल्ड, मीडियम? झणझणीत. आपल्याला झणझणीत. कोल्हापूर म्हणलं की कसं आमच्याकडे सगळं झणझणीत आहे, म्हणजे असतंय. म्हणजे तांबडा म्हणू नका, पांढरा म्हणू नका, सगळं एकदम कसं वेगवेगळ्या धाटीचं वाटीचं असे असतं.
वा वा, हा दुसरा मसाला. हे लाल तिखट आहे, रंगाचं लाल तिखट आहे. रंग बघ आता तू आज मॅगीला काय येईल. वा. आणि अर्थातच थोडीशी ओरिजिनल लालच लाल झालेत आतापर्यंत. आणि जीभ काय पण लाल होण्याची दिसशील ना तू. हो दिसेल. टी शर्ट लाल, गाल लाल. आता हे मॅगी बरोबर जे मसाले येतात ते घालूयात फॉर्मॅलिटी म्हणून. त्यांना पण थोडे हा थोडा भाव दिला पाहिजे. दिलं पाहिजे नाही तर विचारेल. रुचतील. मधुरा रेसिपी समोर कोण नाही, पण म्हणजे मसाल्याचे तोड नाही, मटकीला मोड नाही, मधुरा रेसिपीला तोड नाही असं म्हणतात ते काही उगा नाही. वा वा. आता हे 2 मिनिट आपण फक्त शिजवून घेऊयात. हा. हे बघा आता आपल्या भाज्या मस्त परतून झाल्यात 2 मिनिट. वा वा वा. कसं वाटतंय सुवास? सुवास म्हणजे मला नुसतं हे जरी खायला दिलं ना तरी चालेल. पोटावर पडलोय मी तुम्हाला सांगतो. तुम्ही कधी होतंय असं झालंय, नशीब लागतं तुम्हाला सांगतो इथं येऊन अशी रेसिपी बघणं. आणि चला आता बस झालं, ओव्हर ऍक्टिंग खूप झाली. आता यामध्ये पाणी घालूयात. 3 कप पाणी. ओव्हर ऍक्टिंग. ओ वर पाणी पण टाकलं. वा वा, कसा फालतू विनोद सुचतोय मला. चला आता मीठ घाल. आता मीठ पण असं ओतायचं का? त्यातला अर्ध टाक. अर्ध टाक. आणि याला दणकून उकळी काढायची, नेहमी आपण भाज्यांना काढतो तशी. बरं तू सांग आता तुझं काय चालू आहे सध्या? तू काय करतोस सध्या आणि ती काय करते सध्या? ती सध्या काय करते? ती सध्या मला नावं ठेवते, कारण तुला काहीच येत नाही अशीच नावं ठेवत असते, म्हणून मी शिकायला आलेलो. ती बरंच काय काय करते. मी काय आपलं रिकामट्याकडे आपलं खाली बसायचं, घराखाली 4 पोरांना गोळा करायचं आणि टाइमपास गप्पा. पुढच्या तुझ्यासाठी मॅगी घेऊन जा, कोल्हापुरी मॅगी. हा हे मात्र बेस्ट. हे चालतंय आपल्याला. मधुरा मॅडम तुम्ही असं मी ऐकलंय फॉरेन बिर्याणी का कुठं काहीतरी होतात. अच्छा हो हो, आम्ही 7 वर्ष US मध्ये होतो लग्न झाल्यावर. आणि आता एक 3-3.5 वर्ष झालं मी इकडे. मराठी माणसासाठी हे काहीतरी सुरू करावं असं. हे असं 2009 ला चालू झालंय. बाप. मराठी माणसासाठी मराठी पदार्थ, आणि फक्त मराठी माणसासाठी नाही तर हे जगभरात पोहोचवण्यासाठी 2009 ला आपण चालू केलंय. आणि युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर पहिला मराठी माणूस आहे हे सगळं चालू करणार. वा. मधुराज रेसिपी. टाळ्या झाल्या. तुम्ही बघत असाल तर टाळ्या वाजवा तिकडे. मी तुम्हाला सांगतो बेस्ट गोष्ट आहे ही, की बाहेर जाऊन आपल्या मातीबद्दल आपल्या भाषेबद्दल ओढ असणं आणि त्याच्यासाठी काहीतरी करणं. आहा मस्त दणकून उकळी आलेली आहे. वा. आणि रंग तर भन्नाट म्हणजे जबरदस्त. पण हे माझ्या केसांसारखं जे दिसतंय याची गरज आहे का? माझ्याकडे आहे म्हणजे. ते टाकू का? म्हणजे तू खाणार असशील तर मी मत टाकीन, पण कोणी खाणार आहे का? तूच खाणार आहेस. मग तर नको. मग हेच टाक. हेच टाकू. हा कसं हवंय तुला? तुकडे तुकडे करून टाक म्हणजे खाता येईल, नाहीतर खाताना तुझी घाई गडबड होईल. हे बघा, हे बघ एखाद्याच्या आयुष्याचे कसे तुकडे होतात बघ. हे बघ मी शिकवते. वा वा वा. सोपं आहे, बघू तुला जमतंय. माझ्या आयुष्याचे झालेलेच आहेत, अजून थोडे तुकडे करून घेतो. आई बघतेस ना ग? हा बघ. शाबास. जमलं बाबा, हे पण काम जमलं. काहीतरी आजचा दिवस सार्थकी लागला माझा. फ्लेक्स लागणार आहेत आज माझे. तुळशीबाग म्हणू नका, मंडई सगळीकडे फ्लेक्स आज. सूरजच्या तळ्याचा गणपती, ते महत्वाचं. आता हे झाकण ठेवूयात आणि 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊयात. मस्त 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. असं डिश मध्ये टाकून खायचं कधी आता? म्हणजे ऑलमोस्ट झालेलं आहे. वा मस्त. तर मॅगी आपलं बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकाल. रंग आहा. बाकी सगळ्या अंधश्रद्धा तुम्हाला सांगतो, हे जे आहे ना हे खरं आयुष्यामध्ये, बाकी काही मस्त झालंय. त्याला मसाल्यांचं कोटिंग भन्नाट आलेलं आहे, मसाल्यांचा फ्लेवर छान उतरतो. आणि आता येस काढून बघूयात आपण. आहा चला आता महत्वाचा पार्ट. जय खवडे बाबा की जय. वा. तुमच्या हाताचा फोटो काढून घरी लावायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला सांगतो मी. वा. याच्यावर एक गाणं सुचतंय मला. कुक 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 कुक
डोली के पीछे क्या है, बस संपलं. पण चव झणझणीत. हा आमच्या कोल्हापूरची आत्ता लोक असते का नाही तर म्हणले असते काय गाड्या दाबून खा तुला त्याला काय होतंय. तर हे मस्त कोल्हापुरी मसाला मॅगी बनवून बघा आणि बनवून पाहिलं तर फोटो काढून पाठवायला पण विसरू नका. आणि येस येस असं मॅगी घरी पण बनवलं पाहिजे म्हणून तुला मधुराज रेसिपीकडून हा मसाला. वा तिन्ही मसाले येस आणि आय होप की त्याचा फायदा होईल तुला वा. पण कोण ना कोण पटवायला. मॅगी केली आहे तुम्ही, तुम्हाला माहित नाही खूप पुण्याचं काम केलंय तुम्ही. आणि मधुरा रेसिपी या चॅनलचे बॅनर लागले पाहिजेत प्रत्येक देशात तुम्हाला सांगतो. कारण हे ना तर आपण नाहीतर नाही. कंट्रोल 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 कंट्रोल. तर मराठी किडाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मधुराज रेसिपीला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक ते काय लाईक करा करा आपले सगळे त्यामुळे सगळे करणार आणि सबस्क्राईब आमच्या दोघांच्या चॅनलला जायचं सबस्क्राईब करायचं. येस मराठी किडा सबस्क्राईब मधुरा म्हणजे मग गर्लफ्रेंडला इम्प्रेस करण्यासाठी अशा मस्त मस्त रेसिपीज. आणि ते घंटा वाजवून टाका म्हणजे कसं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. आणि पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्वाचं खात राहा. वाह